नमस्कार मित्रांनो, आकाश डाके यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत आहे। तर मित्रांनो, काल मी बासर या ठिकाणी गेलो होतो। तर मी त्या ठिकाणचा रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ तयार केला आहे। तर मग मी व्हिडिओ दाखवणार आहे आणि हे आहे साई गार्डन गंगाखेडी येथील। तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत बासर या ठिकाणचं रेल्वे स्टेशन। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आता आपण बासर रेल्वे स्टेशन बघितलं आहे आणि आता सध्या मी परळी वैजनाथ येथील गार्डनमध्ये आहे। तर ते गार्डन बघूयात।
मित्रांनो, आपण गार्डन बघितलं आहे आणि या गार्डनचं नाव जिजामाता उद्यान आहे. तर मित्रांनो, याचबरोबर हा व्हिडिओ इथंच संपवणार आहे. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.